हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत क्लास 9th सब्जेक्ट इंग्लिश चॅप्टर 1.5 द नेकलेस पार्ट 2. या पाठातील चिटचॅट, मार्जिन क्वेश्चन्स आणि इंग्लिश वर्कशॉप. चला तर मग सुरुवात करूयात. चिटचॅट सेक्शनमध्ये पहिला क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. हॅव यू एव्हर लॉस्ट एनिथिंग व्हॅल्युएबल? तुम्ही कधी एखादी मौल्यवान गोष्ट हरवली आहे का? जर तुम्ही हरवली असेल तर आपण उत्तर लिहिणार येस, आय हॅव लॉस्ट अ व्हॅल्युएबल थिंग. किंवा जर हरवली नसेल तर आपण उत्तर लिहू नो, I do not lost anything valuable. Next activity, name a book or movie that made you think. तुम्हाला विचार करायला लावणाऱ्या पुस्तकाचे किंवा चित्रपटाचे नाव लिहा. आणि आन्सर आहे तानाजी. तानाजी इज अ मूवी दॅट मेड मी थिंक. व्हॉट वॉज इट अबाउट? ती कशाबद्दल आहे? It was about the great warrior Tanaji. What was the best part about the book or movie? या पुस्तकाबद्दल किंवा चित्रपटाबद्दल सर्वात चांगला पार्ट, सर्वात चांगला भाग कोणता आहे? The best part about the movie, that is, he sacrificed his life for स्वराज्य, फॉर छत्रपती शिवाजी महाराज. आता आपण मार्जिन क्वेश्चन्स बघू. मार्जिन क्वेश्चन्समध्ये पहिली ॲक्टिव्हिटी आहे गेस द मीनिंग ऑफ. खाली दिलेले शब्द किंवा फ्रेज यांचा अर्थ ओळखायचा आहे. पहिला आहे ग्लिमर ऑफ होप. द मीनिंग ऑफ ग्लिमर ऑफ होप, that is a small sign or a small chance. Second word is a hollow, pale figure. It means a person having empty mind and almost white face because of frustration and exhaustion. Third, sick with grief and anguish. It means mentally ill because of great sadness and pain. Second, what was the arrangement with the jeweler? Do you think it was fair? Answer, they made an arrangement that he would take it back for 34,000 francs if the other necklace was found before the end of February. आणि यामध्ये दुसरा प्रश्न आहे डू यू थिंक इट वॉज फेअर? अँड आन्सर येस, इट वॉज फेअर. बिकॉज ऑफ दिस अरेंजमेंट दे मे गेट सम मोर टाईम टू फाइंड द नेकलेस. सो इट वॉज ए फेअर डील. थर्ड क्वेश्चन, हू इज मॅडम लॉयझेल? मॅडम लॉयझेल इज नथिंग बट Mathilde. Fourth, discuss. Why does Madame Forestier speak coldly to Mathilde? Answer, Mathilde returned the necklace after so many days. Madame Forestier did not like it and was angry with Mathilde. It is a usual tradition to return the borrowed things immediately after the work is done, but Mathilde did not do it. By speaking coldly, Madame Forestier expressed her anger and displeasure. What is meant by the horrible life of the very poor? Answer, the horrible life of the poor means a very tiring, bad, unpleasant and painful life. The poor are the people who live a miserable life with very little or no money at all.
They have no money to satisfy their day-to-day basic needs. They have to work hard all the day to make both ends meet. Matilda experienced this horrible life of the poor for saving money to clear the debt. Discuss. Who do you think was responsible for Matilda's misery? की मॅटिल्डाच्या दुःखाबद्दल कोण जबाबदार होतं? वॉज इट हर फ्रेंड? तिची मैत्रीण जबाबदार होती. शी हरसेल्फ, ती स्वतः जबाबदार होती. हर हजबंड, तिचा नवरा जबाबदार होता. ऑर द सर्कमस्टान्सेस, किंवा परिस्थिती जबाबदार होती. तुम्हाला काय वाटते? आय थिंक इट वॉज मॅटिल्डा हू वॉज मेनली रिस्पॉन्सिबल फॉर हर मिझरी. हर willfulness and obstinate behavior were the root cause of the disastrous incident. She borrowed the necklace and lost it, and that led to her misery. Her friend and her husband were in no way responsible for it. Of course, the circumstances, to some extent, too, are responsible for it. यानंतर आपण वळूया इंग्लिश वर्कशॉपकडे. फर्स्ट ॲक्टिव्हिटी, स्पॉट अँड सर्कल द एरर इन द फॉलोइंग सेंटेन्सेस. खाली दिलेल्या वाक्यांमधील चूक ओळखा आणि त्या चुकीला सर्कल करा, त्याला वर्तुळ करा. देन रिराईट द सेंटेन्सेस आफ्टर करेक्टिंग देम. आणि ते वाक्य दुरुस्त करून पुन्हा लिहा. ए, बट दे कुड नॉट फाउंड इट. या वाक्यामध्ये फाउंड हे चुकीचं आहे. या ठिकाणी असायला पाहिजे होतं फाइंड. तर वाक्य आपण पुन्हा लिहू. बट दे कुड नॉट फाइंड इट. बी, यू मस्ट राईट टू युअर फ्रेंड. या ठिकाणी जो RIGHT दिलेला आहे तो राईट नसायला पाहिजे होता, त्याऐवजी असायला पाहिजे होता WRITE. तर वाक्य पुन्हा आपल्याला लिहिता येईल. यू मस्ट राईट टू युअर फ्रेंड. सी, ॲट द एंड ऑफ 1 वीक दे हॅव लूज ऑल होप. या वाक्यामध्ये लूज LOSE हे नसायला पाहिजे होतं, त्याला आपण सर्कल करू. त्याच जागेवर पाहिजे होतं लॉस्ट. मग वाक्य कसं पूर्ण होईल? ॲट द एंड ऑफ 1 वीक दे हॅव लॉस्ट ऑल होप. डी, ही वुड बॉरोड द रेस्ट. या ठिकाणी बॉरोड नाही पाहिजे, बॉरो पाहिजे. वाक्य तयार होईल ही वुड बॉरो द रेस्ट. ई, यू शूड हॅव रिटर्न इट सूनर. बघा, हॅवच्या नंतर आपण क्रियापदाचं तिसरं रूप लिहित असतो, पण या ठिकाणी हॅवच्या नंतर फक्त रिटर्न आहे. तर रिटर्नला आपण सर्कल करू आणि त्याच्या जागेवर पाहिजे शब्द रिटर्न्ड. RETURNED. मग वाक्य कसं तयार होईल? यू शूड हॅव रिटर्न्ड इट सूनर. F, अँड दिस लाईफ लास्टेड फॉर 10 years. तर या ठिकाणी लास्टेडच्या नंतर फॉरची आवश्यकता नाही. वाक्य तयार होईल अँड दिस लाईफ लास्टेड 10 years. जी, नो आय एम मॅटिल्डा लॉयझेल. या ठिकाणी लॉयझेल हा शब्द L या ठिकाणी कॅपिटल पाहिजे. नो आय एम मॅटिल्डा लॉयझेल. H, मॅडम फॉरेस्टियर वेअर स्टन्ड. आता या वाक्यामध्ये बघा, मॅडम फॉरेस्टियर ही एक व्यक्ती आहे. मग एक व्यक्ती आहे तर त्याच्यासमोर वेअर नसायला पाहिजे, त्या ठिकाणी वाज पाहिजे होतं. वेअरला आपण सर्कल करू, त्या ठिकाणी लिहू वॉज. वाक्य पूर्ण होईल मॅडम फॉरेस्टियर वॉज स्टन्ड. सेकंड ॲक्टिव्हिटी, कंप्लीट द फॉलोइंग टेबल. खाली दिलेला टेबल आपल्याला पूर्ण करायचं आहे. बघा, एका कॉलममध्ये आहे नंबर, दुसऱ्यामध्ये अटरन्स म्हणजे उच्चारलेले वाक्य. हू सेड इट,
कोण म्हणाले, टू हुम कोणाला म्हणाले, आणि दिलेलं आहे व्हेन केव्हा म्हणाले. हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर ए आहे, आय टच्ड इट इन द हॉल ॲट द मिनिस्ट्री. आता हे वाक्य कोण म्हणालं? हे वाक्य म्हटलेलं आहे मॅटिल्डाने. कोणाला म्हटलं? टू हर हजबंड. केव्हा म्हटलं? वेन ही आस्क्ड हर इफ शी हॅड इट वेन शी लेफ्ट द हॉल. सेकंड सेंटेन्स, सेंटेन्स बी, इट विल गिव्ह अस टाईम टू लुक सम मोर. हे वाक्य कोण म्हटलं? हू सेड इट? मिस्टर लॉयझेल. कुणाला म्हटलं? मॅटिल्डाला. केव्हा म्हटलं? वेन ही टोल्ड मॅटिल्डा टू राईट टू हर फ्रेंड. सी, आय माईट हॅव नीडेड इट. हे कोण म्हटलं? मॅडम फॉरेस्टियर. कोणाला म्हटलं? टू मॅटिल्डा. आणि केव्हा हे म्हटलेलं आहे? वेन मॅडम लॉयझेल टूक द नेकलेस बॅक. डी, यू मस्ट हॅव मेड अ मिस्टेक. हे कोणी म्हटलेलं आहे? मॅडम फॉरेस्टियर. टू हुम कोणाला म्हटलं? मॅटिल्डा. वेन मॅटिल्डा ॲड्रेस्ड हर सो फॅमिलियरली. ई, वेल आय लॉस्ट इट. हे कोण म्हटलं? मॅटिल्डा. कोणाला म्हटलेली आहे? तर मॅडम फॉरेस्टियर. केव्हा म्हटली? वेन मॅटिल्डा रिमाइंडेड हर अबाउट दी नेकलेस. एफ, माइन वॉज ॲन इमिटेशन. कोण म्हटलं? मॅडम फॉरेस्टियर. टू हुम कोणाला म्हटले? मॅटिल्डा. केव्हा म्हटले? वेन फॉरेस्टियर टोल्ड मॅटिल्डा इट्स रियल कॉस्ट. थर्ड ॲक्टिव्हिटी, राईट व्हॉट यू थिंक अबाउट द फॉलोइंग थॉट्स अँड ॲक्शन्स ऑफ मॅटिल्डा. खाली मॅटिल्डाचे काही विचार किंवा मॅटिल्डाच्या काही कृती दिलेल्या आहेत. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते लिहा. ए, मॅटिल्डा वॉज शॉक्ड, डिस्पेअर्ड ओव्हर द लॉस ऑफ हर नेकलेस. मॅटिल्डा आपला नेकलेस हरवल्यामुळं शॉक्ड झाली होती, तिला धक्का बसला होता, ती निराश झालेली होती. आन्सर, आय थिंक हर रिॲक्शन टू द लॉस ऑफ हर नेकलेस वॉज नॅचरल, बट शी हरसेल्फ वॉज रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रॅजेडी. हर स्टबर्न बिहेवियर is to be blamed for the loss. B, Matilda wrote a note to her friend as dictated by her husband. तिच्या नवऱ्यानं सांगितल्याप्रमाणे मॅटिल्डाने तिच्या मैत्रिणीला एक चिठ्ठी लिहिली. आन्सर, द कपल couldn't find the lost necklace even after a long search. They expected to find it someday. For that, they needed some more time, and Matilda was compelled to write the false letter to her friend. Her action of telling lies and betraying her friend was immoral and ridiculous. C, Matilda and her husband decided to replace the necklace. Matilda आणि तिच्या पतीने नेकलेस म्हणजे जो काही हार आहे तो हार बदलून देण्याचे ठरवले. आन्सर, आय थिंक दॅट देअर डिसिजन ऑफ रिप्लेसिंग द नेकलेस वॉज इमॅच्युअर अँड इनसिन्सिअर. इन्स्टेड दे शुड हॅव क्लिअरली अँड ओपनली टोल्ड मॅडम फॉरेस्टियर अबाउट द इन्सिडेंट. इट कुड हॅव सेव्ड देम फ्रॉम द हॉरिबल लाईफ दे हॅड टू फेस अँड द ड्रेडफुल डेप्ट they had to pay. D, Matilda returned the diamond necklace to her friend. मॅटिल्डाने तिच्या मैत्रिणीला डायमंड नेकलेस परत केला. आन्सर, आय थिंक
It was her moral responsibility to return the borrowed diamond necklace immediately after the party day, but she delayed. She did so to hide the fact that she had lost the diamond necklace. Her negligence made her to make one more wrong. E. Matilda did not tell her friend about the loss and replacement. मॅटिल्डाने तिच्या मैत्रिणीला नुकसानीबद्दल आणि रिप्लेसमेंटबद्दल सांगितलं नाही. आन्सर. It was another big mistake she committed. It was her thoughtfulness action. Had she told her friend about the loss of the necklace, further ruinous incidents wouldn't have occurred and the remedy for the problem would have been very simple and easy. F. Matilda worked very hard to pay the debt. कर्ज फेडण्यासाठी मॅटिल्डा खूप मेहनत करू लागली. आन्सर. Matilda's action shows that she was a completely transformed woman. She had changed her attitude towards her lifestyle. She forgot her dreams of living a luxurious life. She worked hard and saved money for repaying the debt. She felt duty bound for coming out of the devastating situation she was responsible for. G. Matilda and her husband paid off the debt in 10 years. मॅटिल्डा आणि तिच्या पतीने 10 वर्षात कर्ज फेडले. आन्सर. The income of Matilda's husband was meager, so both of them worked very hard for 10 long years to save money for repaying the debt. They curtailed their needs severely. Her husband worked extra to ease the burden of debt. Somehow, they faced the ooze together bravely and sincerely. H. Matilda told her friend about the lost necklace. मॅटिल्डाने हरवलेल्या नेकलेसबद्दल आपल्या मैत्रिणीला सांगितले. मॅटिल्डा वॉज नाव अ रिलीव्ड पर्सन. Though it was her fault, she must have thought that she would tell the truth to her friend and tell her how she struggled for 10 long years that made her look old. Fourth activity, form pairs. जोड्या बनवा. Discuss how part second of the story could have been different. आणि आपल्याला चर्चा करायची की पार्ट सेकंड या स्टोरीचा जो काही पार्ट सेकंड आहे तो यापेक्षा वेगळा कसा बनवू शकला असता. राईट युअर स्टोरी लाईन इन द फॉर्म ऑफ बुलेट्स शोविंग द मेन इव्हेंट्स. की या ठिकाणी तुमची स्टोरी लाईन लिहायची ज्यामध्ये मेन इव्हेंट्स हे बुलेटच्या स्वरूपात आल्या पाहिजे. आन्सर. द फ्रँटिक सर्च फॉर अ नेकलेस फॉर अ डे. Matilda confessing to Madame Forestier about losing the necklace and reimbursing the cost. Madame Forestier asking for 500 francs. Difficult, but the Loisels manage to pay. Matilda learns a valuable lesson and decides not to be so materialistic in the future. Fifth activity, imagine what must have happened after Matilda's friend discovered that the diamonds were real. जर मॅटिल्डाच्या मैत्रिणीने ते डायमंड्स ते हिरे खरे असल्याचं शोधलं असतं तर काय झालं असतं. डू यू थिंक शी वुड रिटर्न इट टू मॅटिल्डा. तिने ते मॅटिल्डाला परत केले असते का. वुड दॅट मेक मॅटिल्डा हॅप्पी. यामुळं मॅटिल्डा हॅप्पी झाली असती का, आनंदी झाली असती का. आय थिंक मॅडम फॉरेस्टियर वॉज अ गुड फ्रेंड अँड शी वुड डेफिनेटली गिव्ह द नेकलेस बॅक, especially after realizing the sufferings faced by
the loyalties for 10 years to pay for it. But in these 10 years' time, Matilda has learned the value of things and realized the importance of small things and that she doesn't materials to be happy. But after receiving the necklace back, the standard of living of the Loyals will certainly improve as they no longer needed to live a life of extreme poverty. This would certainly make Matilda happy. Sixth activity, discuss the following and write about it in your own words in 5 to 6 lines. खाली दिलेल्या प्रश्नांबद्दल चर्चा करायची आहे आणि तुमच्या स्वतःच्या शब्दात 5 ते 6 ओळींमध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. ए, व्हॉट वूड यू डू इफ समथिंग लाईक दिस हॅपन टू यू? जर असं तुमच्यासोबत घडलं तर तुम्ही काय कराल? आन्सर, I would honestly tell the person that I have lost or misplaced their belongings, and I would gladly replace it at whatever cost to myself. This is not just the better way out of it, but it also avoids confusion like in the story. B. What opinion do you form about Matilda's husband from her story? मॅटिल्डाच्या या कथेवरून मॅटिल्डाच्या पतीविषयी तुमचं कसं किंवा काय मत बनलेलं आहे? आन्सर, मॅटिल्डाज हजबंड इज अ व्हेरी सपोर्टिव्ह अँड लव्हिंग हजबंड. नॉट ओनली डज ही लिसन टू हर रिक्वेस्ट अँड फुलफिल देम इवन व्हेन ही कांट, बट ऑल्सो स्टँड्स बाय हर इन टाइम्स ऑफ ट्रबल. ही डझंट ब्लेम हर for long the necklace when he could have easily avoided helping her. He waits by her side and works hard to pay back for the necklace. He is an ideal partner and Matilda is lucky to have him. See which events in the story part 1 and part 2 changed Matilda's life. की पार्ट 1 आणि पार्ट 2 या कथेमधला जो काही पार्ट 1 आहे आणि पार्ट 2 आहे याच्यामध्ये कोणत्या अशा घटना आहेत की ज्या घटनांनी मॅटिल्डाचं जीवन बदललं? आन्सर, मॅटिल्डाज लाईफ चेंजिंग फर्स्टली हर बॅड लक टू बॉर्न इन द मिडल क्लास फॅमिली. सेकंडली हर मॅरेज टू अ क्लर्क नेक्स्ट टू द इन्व्हिटेशन, the borrowing of necklace from her friend, losing that necklace at the party, and finally, instead of honestly revealing the truth to her friend, she along with her husband went ahead and purchased a replica of the necklace, which in reality was a fake. Now move on to language study. Seventh activity, read the table of verb forms given below. खाली काही क्रियापदाचे रूप दिलेले आहेत ते वाचा. बघा, बेस फॉर्ममध्ये आहे गिव, गिव्ज. पास्ट टेन्समध्ये गेव, गिविंग आणि पास्ट पार्टिसिपलमध्ये गिवन. त्यानंतर आहे ड्रॉ, ड्रॉज. पास्टमध्ये ड्र्यू. त्यानंतर आय एन जी रूप लागल्याच्यानंतर ड्रॉईंग आणि पास्ट पार्टिसिपल ड्रॉन. ईट, ईट्स, एट, ईटिंग, ईटन. त्यानंतर शो, येस किंवा ई एस प्रत्यय लागल्यानंतर शोज. पास्ट टेन्समध्ये शोड. प्रेझेंट पार्टिसिपल आहे शोविंग आणि पास्ट पार्टिसिपल शोन. त्यानंतर टेक, टेक्स, टूक, टेकिंग, टेकन. से, सेज, सेड, सेईंग, सेड. कम, कम्स, केम, कमिंग, कम. गो, गोज,
went, going, gone. The base form is used as an infinitive. जो काही बेस फॉर्म असतो तो इन्फिनिटिव्ह म्हणून वापरला जातो. फॉर एक्झाम्पल यू मे गो, या ठिकाणी गो हे काय आहे, इन्फिनिटिव्ह आहे. शी विल गो. इन ऑर्डर्स, ऑर्डर देत असताना फॉर एक्झाम्पल गो होम. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कसा वापरला जातात, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कसा वापरला जातो, आय गो टू स्कूल, वी गो होम, डू यू गो देअर एव्हरी डे, द चिल्ड्रन or they go up, etc. Note that we use the with he, she, it to show the past tense form has ed at the end. Note that we use s form with he, she, it, third person singular subjects to show the simple present. The past tense form has ed at the end. Past tenseच्या रूपाला काय लागलेलं असतं, ईडी लागलेलं असतं. बट मेनी कॉमनली यूज्ड व्हर्ब्स हॅव डिफरंट पास्ट टेन्स फॉर्म्स. पण बरेचसे नेहमी वापरले जाणारे जे काही व्हर्ब आहेत त्यांचे वेगवेगळे पास्ट टेन्स फॉर्म असतात. फॉर एक्झाम्पल केम, जसं कमचं केम झालेलं, या ठिकाणी ईडी तर काही लागलेली नाही. गोचं वेंट झालं, याही ठिकाणी ईडी लागली नाही. त्यानंतर स्पीकचं स्पोक झालं, इथेही ईडी लागलेलं नाही. द आय एन जी फॉर्म इज नोन ॲज द प्रेझेंट पार्टिसिपल. बघा, ज्यावेळेस क्रियापदाला आय एन जी रूप लागते, आय एन जी प्रत्यय लागतो, तेव्हा त्याला काय म्हणायचं, प्रेझेंट पार्टिसिपल. इट इज यूज्ड विथ फॉर्म्स ऑफ बी टू शो कंटिन्युअस ॲक्शन. बघा, हे जे काही आहे ते बी म्हणजे टू बीचं सहाय्यकारी जे क्रियापद आहे त्याच्यासोबत येतं. आणि कशासाठी, टू शो कंटिन्युअस ॲक्शन, की एखादी क्रिया चालू आहे, कंटिन्यू आहे, ते दर्शवण्यासाठी हे क्रियापदासोबत येत असते. एक्झाम्पल बघा, आय एम ईटिंग. बघा, आय एम या टू बीच्या सहाय्यकारी क्रियापदानंतर ईट या क्रियापदाला आय एन जी प्रत्यय लागलेला आहे. नंतर आहे यू वेअर ईटिंग, शी वॉज ईटिंग. इट इज ऑल्सो यूज्ड इन सर्टन कन्स्ट्रक्शन्स लाईक, काही कन्स्ट्रक्शनमध्ये वाक्यरचनांमध्ये ते वापरलं जातं. जसे ही सॅट कॉपिंग अ मॅन्युस्क्रिप्ट. अशा पद्धतीच्या रचनासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. द पास्ट पार्टिसिपल यूज्ड विथ द फॉर्म्स ऑफ हॅव शोज कम्प्लिटेड ॲक्शन. बघा, जे काही पास्ट पार्टिसिपल आहे ते जर हॅवसोबत वापरलेले आहेत तर त्यावेळेस ते आपल्याला कम्प्लिटेड ॲक्शन, पूर्ण झालेली कृती दर्शवतात. फॉर एक्झाम्पल आय हॅव ईटन, यामध्ये हॅवच्या नंतर जे पास्ट पार्टिसिपल आलेलं आहे त्यामुळे ही ॲक्शन पूर्ण झाल्याचं आपल्याला समजते. दे हॅव कम. इट इज ऑल्सो यूज्ड इन सर्टन कन्स्ट्रक्शन्स लाईक दे लुक्ड ॲट ईच अदर स्टंड. जे काही वाक्य मी उच्चारलेले आहेत तशा प्रकारच्या रचनांमध्ये सुद्धा हे वापरलं जाते. इट इज ऑल्सो यूज्ड इन पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन्स. जे काही ॲक्टिव्ह व्हॉईस, पॅसिव्ह व्हॉईस असतात त्या कन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा हे वापरले जातात. वी विल लर्न अबाउट पॅसिव्ह व्हॉईस लेटर, की नंतर समोर आपण काय करणार आहोत, पॅसिव्ह व्हॉईसचा अभ्यास पण करणार आहोत. यानंतर आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे, मेक अ टेबल ऑफ वर्ब फॉर्म्स फॉर युअर ओन रेफरन्स. तुमच्या स्वतःच्या रेफरन्ससाठी एक वर्ब फॉर्म्सचा टेबल तयार करायचा आहे. ट्राय टू अरेंज द वर्ब्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. आणि त्या वर्ब्सना तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार अरेंज करायचं आहे. कीप ॲडिंग न्यू वर्ब्स टू युअर टेबल फ्रॉम टाईम टू टाईम. आणि वेळोवेळी आपल्याला आपल्या टेबलमध्ये नवनवीन वर्ब फॉर्म्स ॲड करायचे आहेत. व्हेन यू राईट, चेक युअर वर्क टू सी वेदर यू हॅव यूज्ड द करेक्ट वर्ब फॉर्म.
की ज्यावेळेस तुम्ही लिहाल त्यावेळेस आपण करेक्ट वर्ब फॉर्म लिहिलेत की नाहीत हे आपल्याला चेक करायचं आहे. बघा काही वर्ब फॉर्म लिहूत. ॲबॅश, ॲबॅशिश, ॲबॅश्ड, ॲबॅशिंग, ॲबॅश्ड. अबेट, अबेट्स, अबेटेड, ॲबेटिंग, ॲबेटेड. ॲक्सेप्ट, ॲक्सेप्ट्स, ॲक्सेप्टेड, ॲक्सेप्टिंग, ॲक्सेप्टेड. अरेस्ट, अरेस्ट्स, अरेस्टेड, अरेस्टिंग, अरेस्टेड. आस्क, आस्क्स, आस्क्ड, आस्किंग, आस्क्ड. असर्ट, असर्ट्स, असर्टेड, असर्टिंग, असर्टेड. अवेक, अवेक्स, अवोक, अवेकिंग, अवोकन. बँग, बँग्स, बँग्ड, बँगिंग, बँग्ड. बॅनिश, बॅनिशिश, बॅनिश्ड, बॅनिशिंग, बॅनिश्ड. बॅश, बॅशिश, बॅश्ड, बॅशिंग, बॅश्ड. बॅट, बॅट्स, बॅटेड, बॅटिंग, बॅटेड. बियर, बियर्स, बोअर, बिअरिंग, बॉर्न. बिल्ड, बिल्ड्स, बिल्ट, बिल्डिंग, बिल्ट. बज, बझिस, बज्ड, बझिंग, बज्ड. कॅल्क्युलेट, कॅल्क्युलेट्स, कॅल्क्युलेटेड, कॅल्क्युलेटिंग, कॅल्क्युलेटेड. कॉल, कॉल्स, कॉल्ड, कॉलिंग, कॉल्ड. कॅरी, कॅरीज, कॅरीड, कॅरिंग, कॅरीड. डॅमेज, डॅमेजेस, डॅमेज्ड, डॅमेजिंग, डॅमेज्ड. डॅम्प, डॅम्प्स, डॅम्प्ड, डॅम्पिंग, डॅम्प्ड. डेअर, डेअर्स, डेअर्ड, डेअरिंग, डेअर्ड. असेच आणखी बरेचसे वर्ब फॉर्म्स तुम्ही याच्यामध्ये अगदी झेडपर्यंत ॲड करू शकता. तर या ठिकाणी हा इंग्लिश वर्कशॉप पूर्ण झाला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे सर्वच व्हिडिओज ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनला क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, गरजू विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. काही अडचण असेल, काही सजेशन असेल, काही इन्फॉर्मेशन असेल किंवा रिप्लाय द्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट टिल द एंड शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. थँक्यू. थँक्स अ लॉट.